बागुलबुवा. भूताचा कोणाला कधी अनुभव येईल काहीच सांगता येत नाही. माझा शेरू नावाचा एक कुत्रा होता. आमची एवढी घट्ट मैत्री होती की एकमेकांशिवाय आम्हाला अजिबात करमत नव्हतं. मी त्याला कुठे लांब घेऊन जायचं असेल तरच त्याच्या गळ्यात पट्टा घालायचो. तोही सगळं समजून असायचा. त्यामुळे इतर वेळी पट्टा घालायला तोही कुरकुर करायचा. यामुळे असं झालं होतं की तो घरात, बाहेर अंगणात, एवढंच काय तर रस्त्यावर देखील एकटाच जात असे. पण हीच माझी चूक ठरली. एके रात्री मी झोपलो होतो. शेरू बिंदास बाहेर वावरत असल्याने मी त्याल्यावर बेडवर झोपायची सवय केली नव्हती. त्याला माझ्या बेड शेजारी एक स्पेशल छोटीशी गादी ठेवली होती. तो नेहमी तिथेच झोपायचा. त्या रात्री मला आमच्या खोलीत कोणाच्या तरी धावण्याचा आवाज आला. तो आवाज जवळपास 2 ते 3 मिनिटे चालू होता. माझ्या डोळ्यांवर इतकी झोप होती की इच्छा असूनही मला ते पाहता येत नव्हतं. पण अचानकच ते जे कोणी होतं त्याने धावत येऊन सरळ माझ्या बेडवर उडी मारली. त्यामुळे माझा बेड अख्खा हल्ला गेला. शेरूचं वजन तर इतकं अजिबात नव्हतं. मी बेडवरच उठून बसलो. माझं लक्ष समोर शेरूच्या गुरगुरण्याकडे गेलं. तो समोर माझ्या उजवीकडे पाहून गुरगुरत होता. मी वळून उजवीकडे पाहिलं आणि माझ्या तोंडून जोराची किंकाळीच निघाली. समोर मला 2 भयानक डोळे दिसले. मी धडपडून उठून खोलीची लाईट लावली तर ते कुठे गायब झालं होतं. मला तर कळायलाच मार्ग नव्हता. आम्ही इतके वर्ष तिथे राहत होतो. मला काय, कोणालाच तिथे असा काही अनुभव आला नव्हता. मग हे सगळं अचानक का घडलं? दुसऱ्या दिवशी माझ्या घरच्यांना आमच्या अंगणात असं काही सापडलं ज्याने मला माझ्या प्रश्नांची सगळी उत्तरे मिळाली. आमचा शेरू आमच्या अंगणात रस्त्यावर टाकलेल्या उतार्याचा काही भाग खेचत घेऊन आला होता. खरं तर मी कालच्या प्रकाराने इतका घाबरलो होतो की लगेच एका माणसाला बोलावून आम्ही घराची आणि परिसराची शुद्धी करून घेतली. प्रत्येक गावात काही ना काही गोष्टी प्रसिद्ध असतात, ज्या गोष्टी ऐकतच गावची मुलं मोठी होतात. अशीच एक गोष्ट जी मी लहानपणी ऐकली होती. आता ती कितपत खरी हे मला देखील माहीत नाही. खूप वर्षांपूर्वी गावात एक मन्या नावाचा मुलगा राहत होता. त्याचं पूर्ण नाव मनोहर असं होतं, पण गावी सगळेच त्याला मन्या या नावाने ओळखत. गावी तो त्याच्या आई वडिलांसोबतच त्यांच्या एका कौलारू घरात राहत असे. त्याला एक छोटीशी बहीण होती. तिचं नाव होतं वंदना. त्यांचं 4 जणांचं सुखी कुटुंब होतं. एके दिवशी मन्या आणि वंदना बाहेर अंगणात खेळत होते. खेळता खेळता ते त्यांच्या गोठ्याजवळ गेले. तिथे मोठमोठी लाकडं ठेवली होती. खेळता खेळता मन्याचा धक्का तिथेच असलेल्या लाकडांना लागला, ज्यामुळे तिथे असलेली वजनदार लाकडं धडाधड वंदनाच्या अंगावर पडली. तिने जागीच तिचा जीव सोडला. पण याची थोडीही कल्पना मनाला नव्हती. तो इतका लहान होता की मरण म्हणजे काय हे देखील त्याला कळत नव्हतं. तो वंदनाला हाताने हलवून जागा करायचा प्रयत्न करत राहिला. वंदा, उठ उठ वंदा. तो धावत आईकडे गेला. आई, वंदा बाहेर झोपली आहे, ती उठतच नाही. मन्या बोबड्या आवाजात म्हणाला. त्याचे आई वडील धावत गोठ्याजवळ गेले. तिथलं दृश्य पाहून त्याच्या आईने तर भोकांडच पसरलं. वडीलही तिला ढिगाऱ्यातून बाहेर काढून शुद्धीवर आणण्याचा निरर्थक प्रयत्न करू लागले. हळूहळू शेजारी पाजारी जमा झाले. सगळी रडारड सुरू होती. मन्या लहान असल्याने त्याला शेजारचे त्यांच्या घरी घेऊन गेले. मन्या सारखं विचारत होता, सगळे का रडत आहेत? वंदाला काय झालं? तेव्हा शेजारचे त्याची समजूत काढत म्हणू लागले, काही नाही बाळा, तुझी वंदा आजारी आहे, तू काळजी करू नकोस, सगळे आहेत ना तिथे, होईल ती बरी. मन्या लहान असल्याने वंदना आता या जगात नाही हे त्याच्यापासून लपवण्यात आलं होतं. या घटनेला आता काही दिवस उलटून गेले, पण मन्याच्या वागण्यात काही बदल होऊ लागले. तो एकटाच कोणाशी तरी बडबडत असे. लहान मुलांचं हे असं एकटं बडबडत खेळणं हे काही नवल नव्हतं. बहुतेक सगळीच मुलं त्यांच्या लहानपणात असं करतातच. पण एकदा मन्या जोरजोरात ओरडत घरात आला, आई, वंदा बघ कशी करते, तिच्या छातीत खूप दुखतंय, तिला श्वास घ्यायला त्रास होतोय. हे ऐकताच त्याच्या आईचं अंगच शहारलं. वंदा, कुठे आहे ती? तुला कुठे दिसली? ती काय तिथे गोठ्याजवळ. त्याची आई धावत बाहेर आली. ती गोठ्याकडे पाहू लागली, पण तिथे कोणीच नव्हतं. तिने मन्याला जवळ घेत विचारलं, मन्या, तुला वंदा कधीपासून दिसते?
असं का बोलते आई? मी तर नेहमीच वंदासोबत इथे अंगणातच खेळतो. हे ऐकून त्याची आई सुन्नच पडली. मन्या इतके दिवस त्याच्या मेलेल्या बहिणीसोबत खेळत होता. त्यानंतर गावात ही वंदा दुपारची अनेकांना दिसत राहिली. आता याच वंदाची आमच्या गावात एक दहशत आहे. दुपारचं कोणी मूल बाहेर खेळायला जात असेल तर त्याला लोक वंदाची गोष्ट सांगतात. मी शिक्षणानिमित्त त्यावेळी मुंबईत आले होते. आम्ही दोघी मुलींनी मिळून एक 1 रूम किचन फ्लॅट रेंटवर घेतला होता. माझं एकच ध्येय होतं, खूप शिकून आई वडिलांचं नाव मोठं करायचं. मी त्यासाठी तसेच प्रयत्नही करत होते. पण एके रात्री माझ्यासोबत असं काही झालं की माझं अभ्यासातून लक्षच निघून गेलं. त्या रात्री किती वाजले होते हे मला नक्कीच सांगता येणार नाही, पण साधारण रात्रीचे 2-2:30 वाजले असतील. अचानकच माझी रूममेट जोरजोरात किंचाळू लागली. तशी मी देखील धडपडून जागे झाले. मी टेबल लॅम्प चालू केला. मी पाहिलं तर माझी मैत्रीण घामाघूम झाली होती. तिचे भीतीने डोळे मोठे झाले होते. ती थरथर कापत होती. मी तिच्याजवळ गेले आणि तिला विचारले, काय ग, काय झालं असं अचानक ओरडायला? सगळं काही ठीक आहे ना? घामाने किती भिजली आहेस बघ. ती ती बाई. बाई? कोण बाई? वाईट स्वप्न पडलं का तुला? नाही, स्वप्न नाही, ती इथेच होती. तिने माझा गळा दाबला होता आणि आता ती धावत आपल्या त्या कपाटात जाऊन लपलीये. तिचं बोलणं जरी मनाला पटणारं नसलं तरी तिच्या चेहऱ्यावरची भीती ही 100% खरी होती. पण हे कसं शक्य आहे? मी कपाट उघडून आत काय आहे ते पाहण्याचं ठरवलं. तशी मी बेडवरून उठून हळूहळू कपाटाच्या दिशेने गेले. मी जरी काही पाहिलं नसलं तरी माझ्या मैत्रिणीच्या बोलण्याने खोलीतील संपूर्ण वातावरण गूढ बनलं होतं. ती देखील श्वास रोखून कपाटाकडे पाहत होती. मी हळूच कपाटाचे हँडल माझ्या डाव्या हाताने पकडलं. कपाटापासून स्वतःच्या शरीराला लांब ठेवत मी एका झटक्यात कपाट उघडलं. आत तर काहीच नव्हतं. माझ्या जीवाला मनातील भीती मनाच्याच एका कोपऱ्यात ठेवून मी हसत मैत्रिणीजवळ गेले. बघितलंस, उगाच घाबरत होतीस. तुला स्वप्न पडलं होतं, बाकी काही नाही. माझे वाक्य पूर्ण होतात न होता कपाटाचं उघडलेलं दार धाडकन बंद झालं. विजेच्या जिवंत ताऱ्यांना हात लावला की जशी वीज शरीरात शिरते तशीच एक विजेची लहर माझ्या शरीरातून गेली. माझी मैत्रीण तर अक्षरशः ओरडलीच. पण हे तेवढ्या पुरतंच नव्हतं. आम्हाला तिथे सतत काही ना काही भास होतच राहायचे. कधी घरातील कपाट आपोआप वाजत राहायचं, तर कधी रात्री खोलीत कोणाच्या तरी कुजबुजण्याचे आवाज येत राहायचे. शेवटी काही दिवसांतच आम्ही ती खोली खाली करण्याचा निर्णय घेतला. त्या खोलीत नेमकं असं काय होतं हे आम्हाला शेवटपर्यंत कळू शकलं नाही. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.